हाय गाइस, सभी को वेलकम बैक अगेन माय चैनल टिप्रेशा मिथुन पर। आप देख सकते हैं, आप थंबनेल में समझ चुके होंगे, ये सब्ज़ी बहुत सड़ा हुआ था। अभी केमिकल में ऐड करने के बाद सिर्फ 105 सेकंड के अंदर में ये रिफ़्रेश हो जाता है। तो मैं चाहता हूँ, मैं ये कहना चाहता हूँ सभी को, गाइस इस तरीक़े का सब्जियों से आप लोग सतर्क रहिएगा। इस प्रकार से आप देख सकते हैं इसको धीरे धीरे से किस प्रकार से सब्ज़ी धीरे धीरे रिफ़्रेश हो जाता है। छड़ा हुआ सब्ज़ी काफ़ी दिन पहले का सब्ज़ी फ्रेश हो जाता है। तो आपने ध्यान दीजिएगा, सभी माइयों को, सभी पापाओं को और सभी को जो सब्सक्राइबर और व्यूअर्स को मैं कहना चाहता हूँ, आप लोग इस टाइप का वीडियो को या इस टाइप का सब्जी को आप लोग ध्यान दीजिएगा। और ये बहुत खतरनाक हो सकता है हमारा शरीर के लिए और हमारा हेल्दी के लिए बहुत खतरा हो सकता है। तो इसी कारण आप लोग इस सब चीज़ों को या इन सब सब्जी खरीदने से पहले आप ध्यान दीजिएगा। तो आपको अच्छा लगा तो आप इस वीडियो को काफ़ी जगह पर शेयर कीजिए और भी जगह पर आप शेयर कीजिए, ताकि सभी लोग इस वीडियो को देख कर सतर्क रहे। थैंक यू। तो तब तक आप लोग देखते रहिएगा मेरे वीडियो को। चलिए फिर हम शुरू करते हैं शुरुआत से। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। बाय बाय। आता हे जे आहे ना, हे तुम्ही पाहिलं आपण साध्या पाण्यात बरोबर आता झटकून घे बिलगलग होती फुगलं असं कोणत्या दुकानदाराने दाखवलं मला सांगा आता. एक एक झाड पाहिजे तुम्ही. याच्यात आहे ना कोणतं पण तुमचं एक एक झाड पहा, पूर्ण झाड सगळं ऍक्टिव्ह करून टाका. आणि तुम्ही आता हे दोनही तास असं ठेवलं ना, दोनही तास सुकणार आहे. हे फक्त बागेसाठी डाळिंबाची किंवा याशीची द्राक्षाची याची बाग आहे ना, म्हणजे वरती त्याच्यावर माल असताना वापरलं तरी चालतं. त्याने काही म्हणजे साईड इफेक्ट कुठले येत नाही. भाजीपाला धंद्यावाला नाही आता हे साबण आहे फक्त भाजीपाला करायला तसं नाहीये. साबण आहे. थोडीशी ताकद आहे बा ती. ताकद आहे प्रॉडक्ट मध्ये, ते तुम्हाला दाखवायचं. तुम्ही जे म्हणता ना तुमचं सुकलेलं झाड आहे ना, त्याच्यावरती काय करायचं, मगा भरून घेऊन जा, त्याच्यावर टाकून पहा ऍक्टिव्ह कसं करते ते. पाठीमधलं जे आहे जास्त टाकायचं, त्यात थोडस मिक्स करू आपण थोडं. आळूचं पान आहे, आळूचं पान आहे. आळूचं नाही, आपल्याला टमाट्याचं ऍक्टिव्ह करायचंय. टमाट्याचं नाही आळूच्या पाण्याला सुद्धा जे तुम्ही इतर पाणी लटकत नाही ना, याच्यात तुम्ही टाका आळूचं पाणी, लगेच पाणी ताबडतोब म्हणजे स्टिकर स्प्रेडर ऍक्टिव्हिटी. थांबा एक मिनिट, एक पाना झालं फ्रेश. का